नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पोह्यापासून मेंदू वडा बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत। तर पोहे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे। 2 ते 3 पाण्याने बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। ही मेंदू वड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा। हे आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। पोहे हे 10 मिनिटांसाठी मी झाकून ठेवले होते, तर एकदम सॉफ्ट झालेले आहेत बघा, असे सॉफ्ट झाले पाहिजेत। तर हे वडे कुरकुरीत होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरणार आहे। तर तांदळाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये 3 चमचे टाकायचं आहे। तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा चांगला येतो। तर ह्या आकाराचा चमचा आहे आणि ह्या वाटीच्या मापाने मी 2 वाटी पोहे भरून घेतलेले आहेत एकदम। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर जरा जास्त घालायची, त्यामुळे पण चव येते। कढीपत्ता टाकायचा, कढीपत्त्याने चांगला वास पण येतो आणि कढीपत्ता खाल्ल्याला चांगला असतो। ह्याच्यामध्ये बघा आलं आणि हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरे मी कुटून घातलेले आहेत। 1 चमचा धने पावडर आणि 2 चिमूट हिंग, चवीप्रमाणे मीठ। आता ही एकदम एकजीव करायचं आहे। 10 मिनिटं झाकल्यानंतर आपण का नाही हे एकदम पोहे सॉफ्ट होतात आणि आता हे हाताने चांगलं कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला। आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे, तर आंबट दही टाकायचं। तर बघा हे 3 चमचे मी दही घेतलेलं आहे, घट्ट आणि एकदम आंबट दही आहे। ज्या चमच्याने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच चमच्याने मी दही घेतलेलं आहे 3 चमचे। आता हे त्याच्यातच आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे एकसारखं। बघा असं एकजीव मिक्स करायचं की हे सगळ्याला लागलं पाहिजे। आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे, त्याचा असा गोळा बनला पाहिजे की आपल्याला वडे बनवता आले पाहिजेत। अशा प्रकारे आपण एकजीव चांगलं करून घ्यायचं आहे। हे वडे ना खायला एकदम छान लागतात आणि एकदम क्रिस्पी होतात। तर आपण ह्याला 5 मिनिटासाठी आता आपण झाकून ठेवूया। 5 मिनिटं आपण झाकून ठेवलं होतं, तर आता आपण हे वडे बनवून घेऊया। तर बघा 5 मिनिटं झाकल्यामुळे बघा असं सॉफ्ट होतात एकदम। तर आता छोटा गोळे घ्यायचे, तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा घेतला तरी चालेल। हातानं जरा असं चांगला हे करून घ्यायचा बघा, असं गोल चांगला करून घ्यायचा। जरी हातावर थोडंसं पाणी लावलं तरी चालेल, नाहीतर तेल लावलं तरी चालेल। बघा असं ह्या साईडनं आणि ह्या साईडनं बघा इतके छान असे होतात बघा। बघा किती मस्त झालेत एकदम। अशा पद्धतीने आपण सगळे बनवून घेऊया। बघा साईडनं वगैरे एकदम मस्त असे होतात। छोटे जरी बनवले तरी चालतील। तर मी अशा पद्धतीने बनवून घेते। मी 4 वडे बनवून घेतलेले आहेत आणि तेल गरम करायला ठेवले। तेल गरम झालेलं आहे चांगलं आणि गॅस मीडियम केलेला आहे। त्याच्यामध्ये आपण सोडून घेऊया। कढई छोटी असल्यामुळे ना मी थोडेच केलेले आहेत। तर आता हे आपण 3च पहिले चांगले तळून घेऊया, पलटी करून घेऊया आपण। आता हे एक साईडनं बघा चांगले लाल झालेले आहेत, चांगले क्रिस्पी भाजून घ्यायचे। तर कलर चेंज होस्तवर आणि मीडियम गॅसवर भाजायचे। एकदा जर एका साईडून चांगले भाजले ना तर दुसऱ्या साईडून पण असे क्रिस्पी म्हणजे आतपर्यंत चांगले भाजतात आणि चवीला 1 नंबर लागतात। बघा असं चांगला गोल्डन कलर येस्तवर तळून घ्यायचे चांगले। बघा किती एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि आतपर्यंत चांगले भाजतात। हे बघा मस्त एकदम होतात आणि तांदळाच्या पिठामुळे ना कडक होतात एकदम खायला। आतून जरी वरून कडक झाले तर आतून सॉफ्ट असतात आणि एकदम चवदार असे लागतात। तुम्हाला बरं ह्याच्याबरोबर खायसाठी मी काल एक रव्याचे मेंदू वडे टाकलेले, त्याच्यामध्ये चटणी टाकलेली आहे ती बघा, आणि कोथिंबीर चटणी टाकलेली। माझ्या चॅनलवर भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या चटण्या आहेत, मी अशा पद्धतीने बनवून घेते। तुम्हाला जर हे पोह्याचे मेंदू वडे आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।